तुझ्या मिनिस्टर कुपी राहलो चला यांना केलं एक डागलीशी खबर सांगतो का एक पाडी आमगलो इंडियाचो एक मिनिस्टर अमेरिका गेलो आणि अमेरिकन मिनिस्टराचे आपल्याकडे जेवण होईल बी अरे अमेरिकन मिनिस्टर गेले घर धार सोय इंडियन मिनिस्टर सारखा पीस चालू होईल अरे ते किती पहिले गेट उघडू एकदम सिक्युरिटी गाला त्या उघडू एक सिक्युरिटी गाला बाहेर 5 गाडीओ 5 ड्रायव्हर गाला भितर भार गाला हटले स्विमिंग पूल हे सगळे जॉइन इंडियन मिनिस्टर पीस चालू अमेरिकन मिनिस्टर चालू हे सगळे कितको जलगाव इतू इनका मुई सोगाव तू गेलो आणि त्या बसलो तिका उठायला होई सल्ला को हेलो आणि बायला मोठा कर म्हणली ती ओ तो ब्रिज चल काऊन त्या म्हणली होय आपण बाजूला बोलावलं नाही त्या ब्रिजच्या वेळेला आपण 25% कमिशन खायला आणि ते दुसऱ्या सगळे केलं अमेरिका मिनिस्टर कोताय बरे सगळे मागी थोड्या तेव्हा अमेरिकन मिनिस्टर इंडिया येईल होई आणि इंडियन मिनिस्टर आपल्या घ्यायच्या होईल अरे इंडियन मिनिस्टर घर धार सोय अमेरिकन मिनिस्टर वेड जाऊन वेड अरे त्याचे बडे गेट उघडू दोघचा सिक्युरिटी आपले इंडियन मिनिस्टर गेट ऑटोमॅटिक ओपन झालं घराचे गेअर ऑटोमॅटिक ओपन जातात घरामध्ये 5 रो 10 गाडीओ 10 ड्रायव्हर घरा भीतर भार भाराचे 4 जण वेटर स्विमिंग पूल 1 रो फाटल्या 2 हे सगळ्याचे अमेरिकन मिनिस्टर वेड झालो आणि इंडियन मिनिस्टर विचारली हे सगळे बुजावून धोपरात बुजावून धब्बर तू कितको त्या काम इतू इनकम हुच काम तू का आई त्यांच्या पोस्टमध्ये उठेल सल्ला कोयलो आणि बायला मोठा कर म्हणली ते हॉस्पिटल चल काम त्या म्हणली ना एक दिवस मला दिसती पडते हॉस्पिटल